हे बघा, आज कवळ्या दुधाच्या वड्या बनवायच्या आहे। गाई जनली, घरचीच गाई आहे। आणि बघा आता हे 1 लिटर दूध आहे, कुकरच्या डब्याला लावणार आहे आणि थोडं असं अर्धा डबा वाटायचं। 1 लिटर दूध बसलं दोन्ही डब्यांमध्ये। थोडंसं त्याला आता आपलं घरचं चांगलं दूध टाकणार आहे थोडं। कुकरला लावणार आहे। मग आता हे जाळी डबे ठेवले, मग काढायला बरे। थोडं एक गल्लासभर पाणी टाकलंय। आता वरून झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यात पाणी जाणार नाही झाकण ठेवून। ठेवले आणि झाकण लावून घेतलं। आता परत कुकरचं झाकण लावून गॅस पेटून ठेवून द्यायचा आणि 3 किंवा 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या। पण 3 मध्ये पण चांगलं होणार आहे। हे बघा, आता 3 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केलाय। आता कुकर खाली घेते आणि जरा वेळ वाफ जाऊन देते। वाफ गेल्याशिवाय झाकण काढायचं नाही। 10 मिनिटं वाफ जाऊन देऊ आणि मग झाकण सोडून द्यायचं। हे बघा, झाले आपल्या तयार। किती एकदम असे निबर झाले, असे चांगली एकदम शिजलंय चांगलं। आता सुरीनं काढून घेऊ, साईडनं अशी कड मोकळी करायची। आपल्याला किसून घ्यायचं, जसं म्हणलं तसं कापून घ्यायच्या मोठाल्या। किती भारी झाले बघा। आता किसून घेणार आहे। दुसऱ्या टायमाचं दूध आहे तरी किती भारी। किसून घ्यायचं, एकदम असं मऊ झालं मस्त। आणि पहिल्या दिवशी जर दुधाचं केलं ना, मग ते सरबट होतं। आता घरचं दूध आहे, मग काय किती बी जरी हे केलं तर काही नाही। बघा, असं किसून घ्यायचं सगळं, एकदम असं मोकळं झालं। वड्या सगळ्या असंच किसून घेणार आहे। दुधाचं किसून घेतलंय, एकदम असं मोकळं झालंय। आता वड्या बनवायला साखर घेतली मी, अंदाजच पण घेतली, म्हणजे अशी याच्यात मापाची। आणि आता गॅस पेटून कढई तापायला ठेवते। कढई तापायला ठेवली, थोडं तूप टाकते
गावरान तूप 1 चमचा टाकलं. आता हे गरम झाले. आता हे परतायला टाकीते आणि एकच डब्याचं केलंय मी किसून. आता एक डब्याचं नंतर करता येईल. घरचं दूध आहे मग काय थोडं आपल्याला विकत घ्यायचंय का. खाली उतरायचं चांगलं, खाली लागून नाही द्यायचं. थोडा गॅस जर फास्ट करायचा सुरुवातीला. आता साखर टाकून घेते. वेलचीचं पार शेवट टाकायचं. साखरेचं पाणी नाही द्यायचं. साखर याचंच माप पाहून घेतली ना. याच्या जेवढं हे आहे तसं मापाने टाकली, कमी नाही पाडणार. साखरेचं पाणी व्हायला थोडा जरा वेळ लागेल. पाणी झालं बघ आता किती. हे पाणी सगळं आटून द्यायचं. साखरेचं पाणी आटलं ना मग थोडंसं कसा कडकपणा पण येतो. आपण पाक करीतो तसं होतं. थोडं असं हलवीत राहायचं. त्याला असं खाली नाही लागलं पाहिजे. खाली लागलं ना असं करपट होतं. खाली तर अजिबात सुद्धा खाली लागून नाही द्यायचं. हे बघा आता साखर पण भरपूर मापात झाली आहे, कमी नाही पाडणार. मापच होतं ना तेवढं. हे बघा वेलची पावडर मिक्सरला बारीक करेल साखर टाकून. आता हे टाकणार आहे शेवट. आता परतून झालंय ते कोरडं आणि हे शेवट टाकायचं. मग त्याचा वास जात नाही वेलचीचा. आता हे हलवून घ्यायचं चांगलं एकत्र करून. हे बघा आता फार सुकवत आलंय. खाली नाही लागलं काय नाही, एकदम भारी झालं असं. आता परत या साखरेचं थोडंसं पाणी नाही ते पण आटून घेते आता चांगलं. आता पार एकदम सगळं साखरेचं पाणी आटलंय. एकदम असं कोरडा झालाय. तर याला आपण ताटात काढून घेऊ. गॅस बंद करीते आणि ताटात काढीते. हे बघा आता ताटात काढलंय. ताटात असं पसरून घ्यायचं. ताटाला थोडंसं तूप चोळलं होतं खाली.
आता याला काहीतरी असं थोडंसं वाटीनं साखर करून घ्यायचं. हलक्या हाताने फिरवायचं असं जरा आणि गारवून द्यायचं चांगलं. अर्धा एक तास तरी राहून द्यायचं त्यात. गरम आहे ना अजून, वड्या गार झाल्यावरच निघणार, तवर नाही निघणार. कवळ्या दुधाचं बघा आता, या दुसऱ्या टायमाच्या दुधाचं पनीर पण लय भारी होतं. मी आता उद्या पनीर करणार आहे कवळ्या दुधाचं. 15 दिवस म्हणलं तरी राहतं ते. आणि हे पण आता या वड्या 8 दिवस म्हणलं तरी फ्रीजमध्ये राहते, खराब नाही होती. आता आपण जरा थंड होऊन देऊ गार. हे बघा आपल्या आता या वड्या गार झाले, हे ताटात काढलेले. आता कापून घ्यायचे, सुरीला कापून घ्यायचे. आपल्याला जशा पाहिजे तशा वड्या करून घ्यायच्या. थोड्या अशा मोठी साईज कापायची. हे झाले आता आपलं बनून. हे बघा आता वड्या कापून घेतले. आता थोड्याशा गार अजून गरम आहे, थोड्या गार होऊन द्यायच्या आणि मग काढून घ्यायच्या. हे बघा आपल्या झाल्या आता या खरवसच्या वड्या तयार. आणि आमच्याकडं कवळ्या दुधाच्या पण म्हणते. दुसऱ्या दिवसाचं दूध होतं ते एकदम असं आटून आणि साखर टाकून किसून, बारीक किसणीनं किसलं आणि 4-5 तास फ्रीजमध्ये ठेवलं. बघा किती भारी वड्या झाल्या, एकदम हलव्याच्या वड्यासारख्या झाल्या. आणि ह्या अशा करायला पण सोप्या. तुम्हाला एक वडी तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झाल्या अशा. हे बघा हाय का किती भारी झाल्या. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. झाले आपल्या वड्या बनवून. आता बघा किती भारी वड्या झाल्या.